नमस्कार मित्रांनो, सिनेमॅटिक महाराज यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत स्वामीनारायण टेम्पलमध्ये. ते मंदिर पाहायला गेलं तर हे मंदिर जे आहे ते कात्रज पासून अवघ्या 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती आहे. मुंबई बँगलोर हायवे पासून रोड टच मंदिर आहे. आता आपण आलो आहोत ते मंदिराची फ्रंट साइड आहे. इथून आपण आता मंदिरामध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर हे पुण्यातील सर्वात मोठं मंदिर आहे. असं म्हणतात की हे जे मंदिर आहे टोटल 27 एकरमध्ये हे मंदिर बांधण्यात आलं आहे आणि सर्व प्रशस्त मंदिरापैकी हे सर्वश्रेष्ठ मंदिर आहे. तसं पाहायला गेलं तर तुम्ही 2 व्हीलर आणि 4 व्हीलर घेऊन आला असेल तर माझ्या साईडला तुम्ही 4 व्हीलर पार्किंग करू शकता, तेही फ्रीमध्ये. तर आता आपण मंदिर एक्सप्लोर करूया. तसं पाहायला गेलं तर स्वामीनारायण मंदिर जे आहे हे नरे गावात आहे. मुंबई बँगलोर हायवेला लागूनच हे मंदिर टोटल 27 एकरमध्ये आहे. मित्रांनो, जर तुम्ही 2 व्हीलर 4 व्हीलर जर घेऊन येत असाल या ठिकाणी तर तुम्हाला इथे पार्किंगची सुविधा देखील अवेलेबल आहे. इथे कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. हल्लीच्या काळामध्ये 2 ते 3 महिन्याच्या टायमिंगलाच हे जे मंदिर आहे ते खूप नावारूपात येत आहे आणि त्याचप्रमाणे हे जे मंदिर आहे हे पुण्यातील सर्वात श्रेष्ठ आणि सर्वात मोठं मंदिर मानलं जातं. जशी आपण गाडी पार्क करून मंदिराच्या आतील बाजूमध्ये प्रवेश करतो तर तुम्हाला विविध फुलांची झाडे, विविध फुलझाडे तुम्हाला मंदिराच्या बाजूने पाहावयास मिळतात. त्याचप्रमाणे मंदिराच्या डाव्या बाजूने आपण सरळ सरळ पुढे चालत आलो की आपल्याला मेन मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या पायऱ्या लागतात. काही पायऱ्या चढून आपण वरती गेलो की आपली जी पहिली नजर आहे ती मंदिराच्या हस्तकलेवर व त्यांच्या शिल्पावर पडते. काही मीटर चालत आत आलो की मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये आपण प्रवेश करतो. मेन गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच आपली जी नजर आहे ती मेन आकर्षक असा झुंबर देखील पाहायला मिळतो. हे जे मंदिर आहे पुण्यातल्या सुंदर ठिकाणापैकी एक मंदिर आहे. इथे आलं की एक वेगळं आत्मिक समाधान आपल्याला मिळतं. तसंच पुढं चालत आलं की आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करतो. जसं आपण प्रवेश करतो तसं आपल्याला स्वामीनारायण यांची संगमरवरी मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. जसं आपण मूर्तीचं दर्शन घेऊन उजव्या बाजूला वळतो त्याचप्रमाणे आपल्याला तिथे राधाकृष्ण आणि लक्ष्मीनारायण, हिंदू धार्मिक साधू संत, वारकरी संप्रदाय यांचे देखील शिल्प आपल्याला इथे पाहावयास मिळतात. तसंच आपण पाया पडून बाहेर आलो की आपण मंदिराच्या बाहेरच्या बाजूला येतो. तिथं मंदिराच्या भिंतींवरती एक विशिष्ट प्रकारचे आकर्षक शिल्प हाताने कोरलेले आहेत. हे शिल्प हिंदू धर्मातील ग्रंथांमधील आहेत. ही जी पात्र म्हणजे तुम्ही मंदिरावरती जे शिल्प बघत आहात ते भगवद्गीतेतील काही पात्र आहेत जे की आपल्याला मूर्तीच्या माध्यमातून पाहावयास मिळतात.
तसं आपण नीट पाहिलं तर हे मंदिराची जी रचना आहे, मंदिराला वापरण्यात आलेले जे दगड आहे एक विशिष्ट प्रकारचे दगड आहेत. म्हणजे जर तुम्ही आता सध्या उन्हाळा आहे तरी इथं किती वेगळ्या प्रकारची एक म्हणजे थंडावा जाणवून येतो. तर तुम्ही उन्हाळ्यात देखील आलात तर तुम्हाला सेम असाच थंडावा मिळेल, कारण की मंदिराला जे दगड वापरण्यात आलेत एक वेगवेगळ्या विशिष्ट प्रकारचे दगड आहेत जे की थंडावा निर्माण करून देतात. मी तर तुम्हाला मित्रांनो एक सजेशन देईलच. जर तुम्ही पुण्यातले आहात तर आवर्जून ह्या मंदिराला तुम्ही भेट द्या. त्याचप्रमाणे जर तुम्ही कॅमेरा घेऊन येत असाल तर एक 2 दिवस आधी तुम्हाला मंदिराची जी कमिटी आहे त्यांची तुम्हाला परमिशन घ्यावी लागतील, कारण की इथं 2-3 अशा हास्य झालेले आहेत की चित्रीकरण झाले आहे एक आणि दाखवलं आहे एक, अशा 2-3 घटना तिथं घडलेल्या आहेत. तर मी तुम्हाला एक सजेशन देतो की तुम्ही जर स्वतःचे कॅमेरे घेऊन येत असाल तर तुम्ही पहिली मंदिर कमिटीची परमिशन घ्या 2 दिवस आधी, नंतर तुम्ही इथं शूटिंग करू शकता. तसं पाहायला गेलं तर मोबाईल इथे लांबपर्यंत अलाउड आहे. मंदिराच्या परिसरामध्ये इथं मोबाईल अलाउड नाही आहे, कॅमेरा अलाउड नाही आहे. ड्रोन असेल तर तो जप्त केला जातो जर तुमच्याकडे परमिशन नसेल. पण ह्या गोष्टी वगळताच तसं पाहायला गेलं तर मंदिर हे खूप आकर्षित आहे.